दिस न्यूज स्पॉन्सर्ड बाय गौरव कलश। काँग्रेस हा जातीवाद करतो या चंद्रकांतदादा पाटील यांच्या विधानावर बोलताना नाना पटोले यांनी भाजपावर टीका करताना बोलले की बिनबुडाची बोलस धर्माच्या नावाने लोकांना भ्रमित करायची काम हे भाजपा करीत आहे, हे आता भाजपाने थांबवले पाहिजे। आधी पोटोबा नंतर विठोबा हे आपले संत बोलून गेले आहेत। संतांना न मानणारी भाजपाची मानसिकता आहे। हिंदू धर्माचा वापर सत्तेसाठी करायचा, कोरोना काळात हिंदूंना वारेवर सोडून गंगा नदीत वाहून हे प्रकार आपण पाहिले आहेत, अशा प्रकारची टीका नाना पटोले यांनी भाजपावर केली आहे। बिनबुडाचं बोलायचं आणि लोकांना डायवर्ट करायचं धर्माच्या नावाने, ही जी परंपरा भाजपने केलेली आहे ती आता त्यांनी थांबवली पाहिजे। पहिले पोटोबा नंतर विठोबा हे आपल्या राष्ट्र संतांनीच आपल्याला नेहमी सांगितलेलं आहे, आणि संतांना न मानणारी जी मानसिकता आज भाजपच्या रूपाने आपण पाहतो आहे, हिंदू धर्माचं फक्त सत्तेसाठी वापर करायचा आणि कोरोनाच्या काळामध्ये हिंदूंना वाऱ्यावर सोडून गंगा नदीमध्ये प्रेत वाहणारे देश या देशामध्ये आपण पाहिलेलं आहे, आणि म्हणून हिंदूंचा ठेकेदार भाजपने बनूही नाही, आणि आपलं संविधानही सर्व धर्म समभावाचं आहे, आणि म्हणून तुम्ही जे आमदार असाल किंवा राज्य केंद्रामध्ये तुमचा जो सरकार असेल आधी तुम्ही संविधानाचं शपथ घेऊन त्या खुर्च्यावर बसलेला आहात, त्याच्यामध्ये कुठल्याही धर्मावर टीका करायची नाही अशा पद्धतीची भूमिका असताना धर्माच्या आड राजकारण करण्याचा हा भाजपचा हा जो व्यवसाय आहे त्यांनी थांबवला पाहिजे।